नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इको लर्नर्स या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे। आपण बोर्डाने उपलब्ध करून दिलेल्या प्रश्नपेढीचा अभ्यास करीत आहोत। त्यामध्ये आपण आज पाहत आहोत प्रश्न दुसरा ब फरक स्पष्ट करा। त्यामध्ये आज आपण एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यातील फरक अभ्यासणार आहोत। तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। ठीक आहे, चला तर मग चालू करूया। एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता। तर मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे की फरक स्पष्ट करामध्ये फक्त 2 पॉइंट लिहायचे आहे। पहिला फरक हा व्याख्या किंवा अर्थ आणि दुसरा फरक हा कोणताही एखादा फरकाचा मुद्दा। तर आता आपण पाहूया एकूण उपयोगिता। एकूण उपयोगिता म्हणजे काय आपल्याला चांगल्या पद्धतीने माहित आहे। वस्तूच्या सर्व नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेची बेरीज म्हणजे एकूण उपयोगिता होय। ही एकूण उपयोगितेची व्याख्या झाली। त्यानंतर सीमांत उपयोगिता। सीमांत उपयोगिता कशाला म्हणतात तर वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणारी उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगिता होय। किंवा दुसरी एक व्याख्या देखील आहे, एका जास्त वस्तूचा उपभोग घेतल्यामुळे एकूण उपयोगितेत जी भर पडते तिला देखील सीमांत उपयोगिता असं म्हणतात। तर आपल्याला कोणतीही एक व्याख्या लिहायची आहे, ती आपल्याला लिहिता येईल। ठीक आहे, त्यानंतर दुसरा फरकाचा मुद्दा घेतलाय आपण, तो म्हणजे एकूण उपयोगितेमध्ये एकूण उपयोगिता ही वाढत जाणारी असते। आपण एकूण उपयोगितेचा वक्र पाहिलेला आहे, त्यामध्ये एकूण उपयोगिता ही घटत्या दराने वाढत जाणारी असते। मी इथे लिहिलेलं आहे की एकूण उपयोगिता वाढत जाणारी असते। तर एकूण उपयोगिता वाढत जाणारी असते असं लिहिलं तरी चालते किंवा ती एकूण उपयोगिता घटत्या दराने वाढत जाणारी असते असं लिहिलं तरी चालते। त्यानंतर सीमांत उपयोगिता ही घटत जाणारी असते। सीमांत उपयोगिता कशी असते? घटत जाणारी। एकूण उपयोगिता वाढत जाणारी असते, सीमांत उपयोगिता घटत जाणारी असते। तर हे दोनच मुद्दे आपल्याला आवश्यक आहे। तरी तिसरा मुद्दा देखील मी घेतलेला आहे, एकूण उपयोगिता वाढते, स्थिर होते आणि कमी होते। तिसरा फरकाचा मुद्दा लिहिलेला आपण, तो म्हणजे एकूण उपयोगिता वाढते, त्यानंतर ती स्थिर होते आणि त्यानंतर ती कमी होते। आणि सीमांत उपयोगिता कशी आहे? सीमांत उपयोगिता ही घटते, त्यानंतर ती शून्य होते, त्यानंतर ती ऋण किंवा वजा होते। तर अशा पद्धतीने मी 3 पॉइंट इथे घेतलेले आहे। पुन्हा भरपूर फरकाचे मुद्दे आहे, परंतु आपल्याला 2च मुद्दे लिहायचे आहे। एकूण उपयोगितेचा वक्र हा वर जाणारा असतो असं देखील आपल्याला त्यामध्ये लिहिता येईल, किंवा एकूण उपयोगिता वर जाते वक्र, एकूण उपयोगितेचा वक्र वर जातो, त्यानंतर तो समांतर होतो, त्यानंतर तो खाली येतो, त्यानंतर घटत्या उपयोगितेचा किंवा घटत्या सीमांत उपयोगितेचा वक्र खाली येतो, त्यानंतर तो अक्षांशाला स्पर्श करतो, त्यानंतर पुन्हा तो त्याच्या अक्षरेषेच्या खाली येतो असं देखील आपल्याला म्हणता येईल किंवा मांडता येईल। परंतु 2 मार्कासाठीच हा प्रश्न विचारला जातो, म्हणून आपल्याला 2च मुद्दे लिहायचे आहे। एखादा जास्त लिहिला, 3 लिहिले तरी हरकत नाही, परंतु 2 मार्कासाठी 4-5 मुद्दे लिहिण्याची काही आवश्यकता नाही। 2च मुद्दे तुम्ही जर बरोबर लिहिले तरी तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स मिळतील। तर ठीक आहे, हा आजचा एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेचा भाग तुम्हाला समजला असेल। पहिला मुद्दा लिहिला आपण, एकूण उपयोगितेची व्याख्या, वस्तूच्या सर्व नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेची बेरीज म्हणजे एकूण उपयोगिता। त्यानंतर वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणारी उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगिता। एकूण उपयोगिता ही वाढत जाणारी असते आणि दुसरा मुद्दा सीमांत उपयोगिता ही घटत जाणारी असते। त्यानंतर तिसरा मुद्दा लिहिला आपण, एकूण उपयोगिता ही वाढते, स्थिर होते, त्यानंतर कमी होते आणि सीमांत उपयोगिता ही घटते, शून्य होते आणि वजा होते किंवा ऋण होते। ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही काही फरकाची मुद्दे लिहिता येईल। ठीक आहे, तर हा भाग समजला असेल अशी मी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। ठीक आहे, इथेच थांबूया। धन्यवाद।